नमस्कार. आज आपण शिंचनचं ड्रॉइंग काढणार आहे. आधी मी शिंचनचं स्केचिंग करते. ब्लॅक स्केच पेननी पूर्ण बॉर्डर करून घेते मी. आधीच पेंट लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे त्याची. लहान मुलांना शिनचॅन खूप आवडतो. आपल्या प्रत्येकाच्या घरात एक ना एक तरी शिनचॅनचा फॅन असतोच. भले मोठेही असतात आणि लहान तर असतातच. शिनचॅन एकदम हसणारं कॅरेक्टर. आता शिंचनच्या स्किनसाठी आपण व्हाईट, थोडा पिंक आणि ऑरेंज असे 3 शेडनी स्किन कलर तयार करतोय वॉटर कलरमध्ये. आणि तो मी देते आता. आणि ब्लॅक स्केच पेननी आयब्रोज रंगवूया. शिंचनचे डोळे, आता मी ग्रीन पेननी पूर्ण ग्रास दाखवते म्हणजे जरा उठून दिसेल. तर बघा, तयार आहे आपलं ड्रॉइंग शिंचनचं. आता मस्त दिसतं शिंचन. रेड शर्ट, हाफ पॅन्ट, येलो कलर. आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ माझे बघायचे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये आता मी नेक्स्ट कुठला व्हिडिओ बनवू हे तुम्ही सहज मला सांगू शकता कमेंट करून. आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. थँक्यू.